हरि ओम। मी सुप्रिया विहार विनायक सिंह पंडित उपासना केंद्र बांदा। गेल्या वर्षीच्या मे महिन्यातला माझा अनुभव आहे। माझ्या मिस्टरांना अचानक संडास लावायला लागली। मी घरी नव्हती, मी शेतात गेलेली। मी आली तर एक शेजारचा मुलगा त्यांना हॉस्पिटल आहे तिथे घेऊन गेला। मी आली म्हटलं काव काय झालं, तर मला बरं नाही, मला संडास लावतं। म्हटलं तुम्ही डॉक्टरकडे जाऊन आला, हो। तर त्यांना मी आली आणि पेज वगैरे करून दिली, काहीच फरक, उधी लावली, तुम्ही उधी खाल्ला, हो। तरी पण माझा समज म्हणून मी बापूने हातातून दिलेली उधी त्यांना दिली, पाण्यातून पोटात घातली, डोक्याला लावली, पोटाला लावली, आणि बापूंचं नाम सोळा माळा माझ्या अखंड चालूच असायच्या। तर त्या पण चालू केल्या, म्हटलं आजच्या बापू सोळा माळा माझ्या मिस्टरांसाठी। पण त्यांना लवकर बरं वाटलं, थोडासा आराम पडला, परत सुरुवात झाली। म्हणून मी दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन गेली। मग मी त्यांना फाईल दिली, म्हटलं डॉक्टर असं असं आहे यांचं। त्यांनी ती फाईल चेक केली आणि मला यांचा बी पी एकदम लो झाला, यांना ताबडतोब ॲडमिट करा। हिमोग्लोबिन यांचं 5, आणि तरी पण हे छान बोलतात, सगळं डॉक्टरांना सांगतात। तशीच गेलो, ॲडमिट केली आहे ना, तर तिथे ॲडमिट करून मी रात दिवसभर मी तिथे रात्रीत ॲडमिट केले ना, एक दिवस एक रात्र चांगली गेली तिथे। नंतर डॉक्टर गेले, मी पुढ्यात गेले, मी डोक्यावरून हात फिरवला, उधी पर्स म्हटली काढली, ती त्यांना लावली, आणि नंतर त्यांना थोडीशी झोप लागली। आणि सकाळी आम्ही डिस्चार्ज घेतला, घरी गेलो, आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे ना संडासला, नाही काय नाही काढली, वरण भात दुपारी जेवले छान। संध्याकाळी 6 वाजता संडासला गेले, ते 1 तासाभरात त्यांना 7 वेळ संडासला झाली। तसेच मी दीराला म्हटलं नको आपण ठेवूया ना कुडाळला, तिला बहिणीच्या मुलीला फोन केला आणि आम्ही इकडून गाडी करून कुडाळला गेलो। कुडाळला गेलो तर बहिणीची मुलगी आतमध्ये गेली, डॉक्टर जिथे चेकअप करत होते तिकडे संध्याकाळची यांची ओपीडी असते। सर माझे मावशी आले, एका सेकंदमध्ये डॉक्टर बाहेर आले, त्यांना चेक केलं, ताबडतोब ॲडमिट करा आणि म्हणे पहिल्या ह्याला दही भात खायला घाला, तो बरे सलाईन आणि गोळ्या वगैरे दिल्या। मला म्हणे बाळा घाबरू नको, आम्ही आहे ना, मला तू घाबरतेस कशाला, रडू नको, काही होणार नाही ना बाळाला माझ्या बघ। मी म्हटलं हे माझ्या बापूचे बोल, हा माझा बाबू, मी म्हणते ना बापू तू सोय करून ठेवायची, मी येते घेऊन येणार। त्याप्रमाणे माझा बापू सगळी सोय करून तिथे ठेवला, झालं सगळी औषध वगैरे चालू, दही भात दिला आणि त्यांना संडासच बंद झाला। तसे परत 3-3 तासांनी डॉक्टर यायचे, बाळा कसं आहे बाळ, बरायचंय बरायचंय। आणि त्या हॉस्पिटलमध्ये संध्याकाळी रामरक्षा लागायची, हनुमान चाळीसा चालू व्हायची संध्याकाळी 7 वाजले। मी म्हटलं हे माझ्या बापूचं हॉस्पिटल, सगळी माझी त्यांनी जसं माझा बापू चौकशी करतो तशी त्या डॉक्टरांनी माझी चौकशी केली। शीटर लोकांना सांगितलं पेशंटला रागवायचं नाही, काही नाही, त्याचा स्वभाव तसा आहे। आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्हाला डिस्चार्ज दिला। डिस्चार्ज सगळ्या लोकांनी सांगितलं तुमचं 1-1.5 लाख बिल होईल, पण अवघं आमचं 13,000 रुपये बिल झालं तिथे। हा माझा सगळा करतो हा माझा बापू, आणि आनंदाने घरात राहते, 1 वर्ष झालं, मी कशाचे टेन्शन घेत नाही का। हरिओम श्रीराम अंबा।